नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचे स्वागत करतो। तर आज आलो आहे मी आमच्या शेतामध्ये। तर शेतामध्ये आलो आहे तर तुम्हाला मी दाखवतो आमचं शेत कसं आहे ते। एकदम फुललेलं आहे, एकदम आता पिकायला आलेलं आहे। तर आता दसरा झाला की दिवाळीमध्ये त्याची कापणी होईल। तर कापणी झाल्यावरती मग घरामध्ये भात आणायला लागतो। तर मी तुम्हाला सगळं सांगेन नक्कीच व्हिडिओमध्ये। पण व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला सांगायचं की माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका। आणि व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की व्हिडिओ कशी वाटली। तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया। हे आमचं शेत आहे इकडं। शेतामध्ये आमच्या असाच फेरफटका मारायला आलो मी शेतामध्ये। तर बोललो एक ब्लॉक तर होऊनच जाऊ द्या। वरी बोलतात, तर वरी आलेली आहे थोडीफार, मी दाखवतो तुम्हाला। वरी आहे, अजून पूर्ण तर झालेली नाही, पण आता थोड्या दिवसांनी होईलच, पूर्ण येतील सगळ्या ठिकाणी। आणि या साईडला इकडे भात आहे, भात आलेला आहे। तर बघू शकता तुम्ही भात कसं आहे, अजून पूर्ण झालेलं नाही, म्हणजे पिकला नाही, कापण्याच्या योग्य झालेलं नाही, जसं म्हणून की कापण्याच्या योग्य झालेलं नाही। आणि ही बघू शकता तुम्ही, याला कणस आहेत, कणस याला नाचणी बोलतात। नाचणीची कणस आहे, जे आपण बोलतो ना नाचणीची भाकरी, आमच्याकडे कोकणामध्ये बोलतात नाचणी। तर अशी आहे, बघू शकता तुम्ही कसं आहे। मी तुम्हाला आतमधून घेऊन जातो, जवळून बघू शकता तुम्ही। आणि हा आहे समोरचा भात, हा आमच्याकडे मालावरती भात केला जातो, चिखलीमध्ये नाही केला जात। हा चिखलीमध्ये लावलेला भात आहे, आणि इकडे चिखलीमध्ये लावलेला भात आहे ह्या साईडला। इकडे चांगला भात आलेला आहे, मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो। आणि हा इकडे पिकाने लावलेला भात, म्हणजे पाऊस नसताना, तर असा भात आहे। हा पण तयार झालेला आहे, पण हा थोडासाच झालेला आहे तयार। तर आतमध्ये जाऊन दाखवतो। आमची खूप शेती आहे गावामध्ये, खूप शेती आहे आमची। तर मी जवळून आतमध्ये जाऊन दाखवतो, मी बघतो कसं आहे। याचा वरचा हा तोडून घेऊन घरी घेऊन जावं लागतं, पूर्ण नाही नेत, हेच फक्त घरून घेऊन जातो। जेव्हा हे पूर्ण पिकतील, म्हणजे याला पूर्ण होऊन म्हणजे पिकण्यायोग्य होतील, काढण्यायोग्य होतील, काढण्यायोग्य झाले की त्यांना मग आपण कापून, हे वरचे कापून घरी घेऊन जातो पिशवीमध्ये बांधून। आणि मग त्याचे दाणे काढले जातात, आणि ते दाणे मग साफ करून पिशवीमध्ये भरून आपल्या त्याचे पीठ, नाचणीचे पीठ तयार करतात। तर दाखवते तुम्हाला पूर्णपणे इथपर्यंत आहे नाचणी, भात। तर आपण पुढे जातोय, आता बघूया आपण की अजून आमचं शेत अजून भरपूर आहे। तर मी तुम्हाला दाखवतो अजून किती शेत आहे आमचं पुढं। हे बघा, बघू शकता तुम्ही। आणि इकडे बघू शकता डोंगर कसे दिसत आहेत तुम्हाला, इथून फुल क्लिअर दिसतात। हे डोंगर आता पाऊस नाही पडल्यामुळे धुक्याने सजलेले नाही आहेत। जर पाऊस पडला असता तर ते डोंगर दिसले नसते, कारण पाऊस पडला की आमच्याकडे धुका असतो। तर बघू शकता तुम्ही डोंगर आमच्या इकडे कसे आहेत। कोकणामध्ये निसर्ग कसा आहे बघा। तर बघू शकता गवत खूप झालेलं आहे, इथे कोणी भात केलं नाही। आमच्या म्हणजे दुसऱ्याचे जमीन
जमीन आहे. बघू शकता हा दुसरा भाग बघू शकता तुम्ही. लांब किती वरती हा गेलेला आहे. व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमची एक साथ मला खूप मोठी साथ असेल. मला मी दाखवतो पूर्णपणे निसर्गाचा चित्र दृश्य. संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजले. कसं वाटतंय वातावरण नक्की सांगा मला कमेंटमध्ये. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्याकडे तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकत राहीन त्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कोकणामधील निसर्ग तुम्ही बघू शकता की कसं आहे ते. आणि आज पाऊस तर पडलेला नाही, त्यामुळे आज धुकं नाही, नाहीतर खूप सुंदर वाटलं असतं. मी तुम्हाला दाखवतो डोंगर बघा कसे. हा डोंगर सुमारगडचा, आमच्या खेड तालुक्यातील सुमारगड. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वातावरण दिसतंय. खूप सुंदर वातावरण वाटतंय, मनाला मोहल असे वातावरण आहे. आणि आमचं भात बघा कसा फुललाय, एकदम चकचकीत एकदम झालाय. आता ह्याचे दसऱ्यानंतर दिवाळीत भात कापणी सुरू होईल, तर भात कापणीची व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवेन. बघा जवळूनच भात कसं आहे आमचं. मस्त एकदम झाले, तयार एकदम झाले. लोंबी, याला आमच्या कोकणी भाषेत लोंबी बोलतात. भाताची लोंब असं कोकणी भाषेत बोलतात, आमच्या खेडच्या भाषेत. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण आमचं शेत आहे. तुम्हाला लांब भरपूर आहे, हे बघा. मी दाखवतो तुम्हाला कॅमेरामध्ये हे आमचं शेत कसं आहे. आणि शेतातील निसर्गाचा सुंदर दृश्य तुम्हाला मी दाखवतो. पूर्णपणे तिकडे आमचं पूर्ण मोठं शेत आहे, तर बघू शकता तुम्ही. खूप मोठं आहे. अशी वाट ठेवली जाते मधी. इथं मधीच आहे, मगाशी सांगितलं ते नाचणीचं कणीस एकच आहे. इथे एक दुसरं आहे, ते असंच कुठं नाही कुठेतरी मध्ये आलेलं आहे. भात बघू शकता आमचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन व्हिडिओ मी सादर करत राहीन तुमच्यासमोर. आज तर पाऊस नाही, त्यामुळे वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. कोकणामधील वातावरण बघा कसं आहे. ढग एकदम भरून आलेत. आता संध्याकाळची वेळ आहे, तर पडेल पाऊस मला वाटतं. संध्याकाळचा पडतोच नेहमी. बघू शकता कसे लावणी बघा कशी आहे. लावणीची व्हिडिओ मी शॉर्टकटमध्ये टाकली आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. ते तुम्ही बघू शकता की लावणी कशी केली जाते. लावणी केली असते जवळ एकदम. बघू शकता तुम्ही, बघा कशी लावणी आहे. एकाच्या एक इतीचा गॅप ठेवून लावणी केली जाते. मला दाखवतो की शेतामध्ये फुलं पण आलेत. फुलाचं नाव मला आठवत नाही, पण याचा दसऱ्यामध्ये उपयोग केला जातो. दसऱ्यामध्ये जे तोरण बांधतात त्यामध्ये या फुलाचा उपयोग केला जातो. तर हे तोरणामध्ये बघा, हे फुलं बघा कसे आहेत. तोरणामध्ये खूप अतिशय चांगल्या प्रकारे दिसतात. मी दसऱ्याचा वेळेचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच काढेन. बघा एकदम सजलेल्या वाटतंय शेत. ही
खूप सुंदर दिसतात. जवळून बघायला गेलं तर बघा तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतच असतील. कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आलो आहोत आपण आता घरी जायला. तर बघूया, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. ते बघा कसं धुकं आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. पण ते थोडंसंच धुकं आहे डोंगराच्या काठी. आज पाऊस पडला नाही त्यामुळे कमी आहे धुकं. नंतर नदीतून खूप धुकं येतं, तुम्ही बघू शकता. वरी आहे कशी सांगितलं मी तसं. तर ही कुंपण आमची बघा कशी घातलेली आहे. कारण इकडे आम्ही बैल चरायला आणतो. तर बैल चरायला इकडे चरतात ह्या साईडला, गडच्या साईडला. आणि शेतामध्ये जाऊ नये म्हणून आम्ही अशी कुंपण लावलेली आहे. अशी ह्यांची ही कुंपण तुम्ही बघू शकता कुठपर्यंत लांब गेलेली आहे. झूम करून दाखवतो. तर ह्याच्यामधून बैल तिकडे शेताचं हे वरी खायला नको म्हणून आम्ही अशी केलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, एन्जॉय करा. शेत आहे कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. असाच